जाऊया. माती लूज आहे. अरे जाईल एवढं काय, पडला तर इथं हे नाही होणार. गाडी आपण काढू आपण गाडी. चल हा मी जातो मग पुढे. पडलो तर काढायला आहे फक्त. अरे जाईल एवढं काय, पडला तर इथं हे नाही होणार. गाडी आपण काढू आपण गाडी. चल पडलो तर काढायला आहे फक्त.